उन्हाळ्याचे दिवस आले की काहीतरी थंड प्यावंसं वाटतं, जसं की ज्यूस, सरबत. तर आज आपण बनवणार आहोत रू आबजाचं सरबत. तेही अगदी झटपट तयार होणार आहे. त्यासाठी आपण एका वाटीमध्ये एक चमचा सब्जाची बी घेतलेली आहे, त्यामध्ये थोडं पाणी टाकूया आणि मिक्स करून घेऊया. आणि हे 10 मिनिटासाठी आपण बाजूला ठेवणार आहोत. आता आपण एक ग्लास घेऊ, त्यामध्ये 2 आईस क्यूब टाकतो. आईस क्यूबमध्ये भिजलेले सब्जाचे बी टाकूया 2 चमचे. ही आहे रू आबजा सिरप. यामध्ये साखर टाकण्याची अजिबात गरज नसते, फक्त 3 चमचे रू आबजा सिरप टाकायचं. ते टाकल्यानंतर थंडगार फ्रीजमध्ये ठेवलेलं दूध आपण यावर टाकूया. दूध थंडच पाहिजे, तरच छान चव लागते. हे सर्व आता आपण मिक्स करूया. मिक्स केल्यानंतर त्याला छानसा गुलाबी रंग येतो आणि चवही त्यामध्ये उतरते छान. जर गोड हवा असेल तरच साखर टाकावी, नाहीतर साखर टाकण्याची गरज नाही. त्यावर आपण थोडेसे टरबुजाचे छोटे बारीक केलेले तुकडे टाकूया. तयार आहे आपलं रू आबजाचं सरबत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.